स्नेहांकुर देशिंगवर आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे समाजाला दिशादर्शक अनमोल विचार. पिढ्यानपिढ्या जातीपातींच्या जोखडात अडकलेल्या समाजातील सगळ्याच पातळीवर मागास राहिलेल्या लोकांसाठी आंबेडकरांनी मांडलेले हे अनमोल विचार. साऱ्या देशाला एका भाषेत बोलायला शिकवा, मग बघा काय चमत्कार घडतो. तो बर्फाच्या राशी उन्हाने वितळतात, पण अहंकाराच्या राशी प्रेमाने वितळतात. अस्पृश्यता जगातील सर्व गुलामगिरीपेक्षा भयंकर व भीषण आहे. इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्यांच्यातील सद्गुण शोधावेत. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. एखादा खरा प्रियकर ज्या उत्कटतेने आपल्या प्रेयसीवर प्रेम करतो, त्याचप्रमाणे माझे माझ्या पुस्तकांवर प्रेम आहे. शब्दाला कृतीचे तोरण नसेल तर शब्दही मांज ठरतील. कोणताही देव किंवा आत्मा जगाला वाचवू शकत नाही. बोलताना विचार करा, बोलून विचारात पडू नका. स्त्री ही समाजाचा अलंकार आहे. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. भारतात अनेक जाती अस्तित्वात आहेत. या जाती देशविघातक आहेत, कारण त्या सामाजिक जीवनात तुटकपणा निर्माण करतात. मनाच्या शांतीची मौलिकता संपत्ती व स्वास्थ्यापेक्षा अधिक असते. ज्याच्या अंगी धैर्य नाही तो पुढारी होऊ शकत नाही. तुम्ही वाघासारखे बना म्हणजे तुमच्या वाट्याला कोणीही जाणार नाही. आकाशातील ग्रह तारे जर आपले भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग? नशिबावर नाही तर आपल्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. वाणीचा व भाषेचा योग्य उपयोग करता येणे ही एक तपश्चर्या आहे. तिला मन संयमनाची आणि नियंत्रणाची सवय करावी लागते. मोठ्या गोष्टींचे बेत आखत वेळ दडवण्यापेक्षा छोट्या गोष्टीने आरंभ करणे अधिक श्रेयस्कर ठरते. माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. लाज वाटायला हवी ती आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणांची. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, आणि जो ते प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही. जो मनुष्य मरणास भीतो तो अगोदरच मेलेला असतो. तुम्ही सूर्याप्रमाणे स्वयंप्रकाशित व्हा, पृथ्वीप्रमाणे परप्रकाशित होऊ नका. जगामध्ये स्वाभिमानाने जगायला शिका. या जगात काहीतरी करायचे आहे अशी महत्वाकांक्षा सदैव तुमच्याकडे असली पाहिजे. लक्षात ठेवा, जे संघर्ष करतात तेच यशस्वी होतात. पावला गणिक स्वतःच्या ज्ञानात भर टाकीत जाणे यापेक्षा अधिक सुख दुसरे काय असू शकते.